नमस्कार, मी निखिल सरवदे तळेगाववरून आलेलो आहे आणि मी सरांचं टेक्निकल ट्रेड कन्सल्टन्सीचं यूट्यूबमध्ये माहिती बघितल्यामुळे मी इकडे जॉईन झालो. आणि कसं व्यवसायामध्ये प्रत्येकाला खूप अपयश येत असतं, पण नंतर मग मला खूप आशेचा किरण दिसला आणि मी सरांकडे चौकशी करता पुण्याला आलो आणि सरांचं टीम आणि त्यांचं वर्किंग बघितलं आणि मला असा विश्वास वाटला की आपलं जे व्यवसायाबद्दल जे सोल्युशन आहे ते इथे आपल्याला मिळणारच. मग मी 5 दिवसाचा सरांचा कोर्स हा जॉईन केला आणि त्या 5 दिवसाच्या कोर्समध्ये सरांनी आपल्या ट्रेडिंगमध्ये जी आपल्या मनात जी भीती असते ती पूर्णपणे घालवली. स्वतः पर्सनली स्वतःजवळ येऊन त्यांनी ट्रेडिंग कसे घ्यायचे, सेल आणि बाय कसे घ्यायचे ते शिकवले. सगळे पॅरामीटर्स वगैरे त्यांची माहिती दिली आणि डेली 2% ते 4% आपल्याला प्रॉफिट कसा होईल आणि गॅरंटेड प्रॉफिट कसा होईल ते सांगितले आम्हाला. आणि जेव्हा स्वतः करून बघितलं आम्ही तेव्हा विश्वास वाटला की आपल्याला नक्की प्रॉफिट मिळेल. आणि नंतर मग जेव्हा स्वतः ट्रेड घेतले, पेपर ट्रेड घेतले नंतर मग त्याच्यामध्ये अजूनच आमचा विश्वास वाढला. आणि खरंच त्यांचं सरांचं टीमवर्क आणि भूमकर सरांचे खूप आभार मानतो मी की त्यांनी जीवनाला वेगळीच दिशा दिली. आणि त्यांचं टेक्निकल ट्रेड कन्सल्टन्सीमध्ये सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज वगैरे सगळं आहे आणि सरांनी सेटअप वगैरे कसा लावायचा ते पूर्ण आम्हाला अगदी पर्सनली येऊन सगळं सांगितलं. आणि त्यांच्याबरोबरचे जे सहकारी आहेत त्यांनी पण स्वतः वेळोवेळी येऊन आमच्या मनातल्या अडचणी वगैरे जाणून घेऊन त्याचं प्रत्येक वेळी सोल्युशन दिलं. आणि त्याच्यामुळे आम्हाला आता असा विश्वास आलेला आहे की या टेक्निकल ट्रेड कन्सल्टन्सीमधून बाहेर पडल्यानंतर स्वतःचं असं आम्ही इन्कम निर्माण करू शकू. आणि नोकरी करणं किंवा स्वतःचा दुसरा व्यवसाय करणं याच्यापेक्षा हे स्टॉक मार्केटमध्ये स्वतः ट्रेडिंग घेऊन स्वतः कमाई करणं याच्यातच विश्वास आलेला आहे.